मुंबई नंतर आता नागपूर आणि पुण्यासह मध्य रेल्वेच्या 10 स्थानकांवर रेस्टॉरंट ऑन व्हील्स साकारले जाणार आहे. 2 महिन्यांपूर्वी मध्य रेल्वेवर सीएसएमटी इथं पहिलं रेस्टॉरंट ऑन व्हील्स सुरू करण्यात आलं. आता एलटीटी कल्याण तसंच नेरळ लोणावळा इगतपुरी चिंचवड आकुर्डी बारामती मिरज नागपूर स्थानकांमध्ये हे हॉटेल सुरू होईल. नागपुरातील फ्लोरल आर्टिस्ट स्वाती गादेवार यांनी 6 तास 56 मिनिटं आणि 4 सेकंदात 108 फुलांचे मुकुट अर्थात टियारा तयार करण्याचा विक्रम केला. प्रत्येकी 7 ते 8 फुलं वापरून एक टियारा तयार करण्यास त्यांना सरासरी 4 मिनिटांचा अवधी लागला. स्वाती गादेवार आता इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड आणि आशिया बुक ऑफ रेकॉर्डमध्ये दावा करणार आहे. केंद्र सरकारनं डाळवर्गीय पिकांच्या मुक्त आयातीला परवानगी दिली आहे. यानंतर लातूरच्या मार्केट यार्डातील डाळवर्गीय पिकांचे दर 200 ते 300 रुपयांनी घसरले. त्यामुळे डाळ उत्पादक शेतकऱ्यांसह डाळ मिल व्यापारीही नाराज आहेत. 31 मार्च 2022 पर्यंत डाळींची आयात होणार आहे. 5 राज्याच्या निवडणुकांमुळे हा निर्णय घेतल्याचा आरोप स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं केला आहे. वाशिम जिल्ह्याच्या रिसोड मालेगाव मार्गावरील पळसखेडा फाट्याजवळ शालेय विद्यार्थ्यांना घेऊन जाणारी एक ऑटो उलटली. यात एका विद्यार्थ्याचा जागीच मृत्यू झाला तर 2 ते 3 विद्यार्थी जखमी झाले. ओम संतोष भुतेकर असं मृत विद्यार्थ्याचं नाव आहे. सर्व विद्यार्थी रिसोड तालुक्यातील पेंबेरीचे आहेत. शाळेतून घरी जाताना हा अपघात झाला. नांदेड महापालिकेकडून गुंठेवारी शुल्क 90 दरानं आकारलं जात असल्याच्या निषेधार्थ मनसेनं आंदोलन केलं. यावेळी पालिकेच्या गेटला टाळं लावण्याचा प्रयत्न झाला पण पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलं. गुंठेवारी विकास शुल्काचे दर राज्य शासनानं ठरवल्याप्रमाणे 3 पटीनं न आकारता पालिका जुने दर आकारते याचा फटका सर्वसामान्य नागरिकांना बसतो. नागपूरच्या जुना बगडगंज भागात बॉबी उर्फ वंशशील डोईफोडे या 11 वर्षीय विद्यार्थ्याच्या मृत्यू प्रकरणी 2 तरुणांना अटक करण्यात आली आहे. सौरभ वैरागडे आणि श्रेयस मेश्राम अशी त्यांची नावं आहेत. या दोघांनी 14 डिसेंबरला वंशशीलला मारहाण केल्याचा आरोप आहे. आळेफाटा पोलिसांनी बसस्थानक परिसरात गावठी कट्टा विक्रीसाठी आलेल्या दोघांसह त्यांच्या म्होरक्यालाही ताब्यात घेतलंय. आरोपींकडून गावठी कट्ट्याचं 2 काडतूसं जप्त करण्यात आली आहेत. गेल्या महिन्यातच जुन्नर तालुक्यातील अनंत पतसंस्थेवर 2 जणांनी दरोडा टाकून गावठी कट्ट्यातून गोळी मारून व्यवस्थापकाला ठार केलं होतं. माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांचा जेलमधला मुक्काम आणखी वाढलाय. आर्थिक घोटाळ्याच्या आरोपात ईडीनं त्यांना अटक केली आहे. त्यांच्या कोठडीत आणखी 14 दिवसांची वाढ करण्यात आली आहे. ते सध्या मुंबईतील आर्थर रोड तुरुंगात आहे. पुण्याचे सहाय्यक पोलीस आयुक्त ट्रिपल महाराष्ट्र केसरी विजय चौधरी मैदानात धावले. महाराष्ट्र केसरी कुस्ती चाचणी स्पर्धा खराडी या ठिकाणी पार पडली. या स्पर्धेच्या आखाड्यात पायजमा शर्ट घालून गॉगल लावून विजय चौधरी यांनी ग्राउंड हलगीच्या तालावर राऊंड मारला. गणपतीमध्ये विजय चौधरी यांनी पोलीस ड्रेसवर गाण्यावर डान्स केला होता. अधिवेशनात सुट्टीच्या काळात राज्याचे नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे क्रिकेटच्या मैदानावर तुफान फटकेबाजी करताना दिसले. संजय भोईर फाउंडेशनच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या नगरसेवक चषक 2021 क्रिकेट स्पर्धेचं एकनाथ शिंदेंच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. यावेळी खेळाडूंच्या आग्रहापोटी शिंदे यांनी बॅट हातात घेत जोरदार फलंदाजी केली. छत्रपतींचा विचार म्हणजे